गुड मॉर्निंग एव्हरीवन. तर आज आपण लेक्चरला सुरुवात करूया. कालच्या लेक्चरला आपण टाइप्स ऑफ अटॅक्स स्टार्ट केले. रिस्क अनालिसिस, टाइप्स ऑफ अटॅक्समध्ये व्हायरस, बॉम्ब्स अँड ट्रोजन्स हे बघितले. तर ह्याचा पुढचा जो पार्ट आहे, ते पुढचे जे काही पार्ट आहेत तो आपला आताच्या लेक्चरला बघायचा आहे. त्यामध्ये आपण ट्रोजनवरती होतो. रिजेक्ट स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल की आपण ट्रोजनवरती काल होतो. ट्रोजनची कन्सेप्ट मी तुम्हाला सांगितली, एक स्टोरी आहे ती बघा. तर होप तुम्ही बघितली असेल किंवा माहिती असेल, ऐकली असेल. तर ट्रोजन्स अटॅक्स हे ट्रोजन हॉर्स हे काय करतात, तर तुमच्या सिस्टीममध्ये एंटर करतात आणि सिस्टीममध्ये एंटर येऊन त्यानंतर ते काय करतात, एक्सप्लोइट होतात. त्यानंतर ते अटॅक काय करतात, स्टार्ट करतात. त्यामध्ये आहेत रिमोट ॲक्सेस ट्रोजन जो पार्ट आहे. अ पॉवरफुल टाइप ऑफ ट्रोजन प्रोग्राम इज कॉल्ड रिमोट ॲक्सेस ट्रोजन. हा सगळ्यात पॉवरफुल टाईप आहे. इट्स अ व्हेरी पॉप्युलर टुडेज अटॅकर सर्कल. सध्याच्या अटॅकर सर्कल्समध्ये हा सगळ्यात पॉप्युलर असा अटॅक आहे. सो ह्यामध्ये काय होते, वन्स इन्स्टॉल अ रॅट दॅट इज अ रिमोट ॲक्सेस ट्रोजन. रॅट म्हणजेच काय, रिमोट ॲक्सेस ट्रोजन. हे एकदा इन्स्टॉल झाल्यानंतर ते काय करतात, इट बिकम्स अ बॅकडोर इन टू अ कॉम्प्रोमाइज सिस्टीम अँड अलाउज द रिमोट अटॅकर्स टू डू व्हर्च्युअली एनिथिंग दे वॉन्ट टू द कॉम्प्रोमाइज पीसी. ते काय करतात, एक बॅकडोर सारखे काय करतात, वर्क करतात. बॅकडोर म्हणजे कसं, की त्या ठिकाणी ते तुमच्या कम्प्युटर सिस्टीममध्ये एंटर करतात आणि एंटर केल्यानंतर ती तुमची सिस्टीम रिमोटली काय करतात, ॲक्सेस करतात. रिमोटली ॲक्सेस म्हणजे काय, त्यांना जे पाहिजे ते तुमचे सिस्टीममध्ये ते तसं ॲक्सेस करू शकतात. त्यांना पाहिजे ते सिस्टीममध्ये काय करू शकतात, करू शकतात. So anything they can do with your system, they just enter from the back door into your system and they do whatever they want for the attack. So RAT, that is remote access trojan, have even been known to record video and audio from host computers web camera and microphone. Even though they can access your camera and even though they can access your audio also. That's why they can record your voice and they can record your video through the cameras without knowing you. तुम्हाला न समजता ते काय करू शकतात, तुमचा कॅमेरा, तुमचं जे काय माईक वगैरे आहे, व्हिडिओ आहे, व्हिडिओ कॅमेरा आहे, ते सगळं त्या ठिकाणी ॲक्सेस करू शकतात आणि ते इवन रेकॉर्ड पण ते करू शकतात. सो हे आहेत रॅट. सो इमॅजिन मालवेअर दॅट इज कॅपेबल ऑफ रेकॉर्डिंग एव्हरी कन्व्हर्सेशन मेड नियर द पीसी. शुअरली कॉन्फिडेन्शियल बिझनेस मीटिंग हॅव बीन रेकॉर्डेड. जर असे काही मालवेअर्स असतील जे काय करतात, तुमचं जे कॅमेऱ्याच्या किंवा ऑडिओच्या सिस्टीमच्या समोर बोललेलं सगळं रेकॉर्ड करतात, तर शुअरली ह्यामध्ये अटॅक्स हे होऊ शकतात. शुअरली जर एखादी बिझनेस मीटिंग होत असेल तर तिचं कन्व्हर्सेशन हे त्या ठिकाणी चोरीला जाऊ शकतं. सो रॅट कम्स विथ सर्व्हर क्लायंट प्रोग्राम्स. एक सर्व्हर क्लायंट प्रोग्राम बरोबर येतात. सो द क्लायंट पोर्शन क्रिएट्स सर्व्हर एक्झिक्युटेबल दॅट मीन टू रन ऑन अनसस्पेक्टिंग युजर्स पीसी while the server program can be extensively customized. सर्व्हर प्रोग्राम आणि क्लायंट प्रोग्राम अशा प्रकारे येतात. क्लायंट प्रोग्राम असेल तर ते काय होतात, तुमच्या सिस्टीमवरती रन होतील. सर्व्हर असतील तर ते कस्टमाइजली काय होतील, त्या ठिकाणी मॉडिफाय वगैरे तयार करता येईल. नंतर आहे झोंबी ट्रोजन्स अँड DDoS अटॅक. झोंबी ट्रोजन्स काय, इट इन्फेक्ट अ होस्ट अँड वेट फॉर देअर ओरिजिनेटिंग अटॅकर्स कमांड टेलिंग देम टू अटॅक देअर अदर होस्ट. जे झोंबी ट्रोजन्स आहेत ते काय करतात, झोंबी ट्रोजन्स
त्या ठिकाणी तुमची सिस्टीम जी आहे ती इन्फेक्ट करतातच, पण त्याच्याबरोबर फक्त ते काय करतात सेम आहे, फक्त ते काय करतात दे वेट फॉर द अटॅकर कमांड. ते काय करतात अटॅकर ती कमांड देण्याची वेट करत असतात की अटॅकरने सांगेल किंवा अटॅकर जेव्हा कमांड देईल तेव्हाच ते काय होईल त्या ठिकाणी अटॅक्स हे होतील, अदरवाईज त्या ठिकाणी ते अटॅक होणार नाही. हे पण सेम ट्रोजन सारखेच वर्क करतात, फक्त दे आर वेट फॉर द ओरिजिनेटर अटॅकर. जो ओरिजिनेटर अटॅकर आहे, जो ओरिजिनल अटॅकर आहे, ज्याने तो ट्रोजन काढला असेल किंवा त्याने अटॅक करायला पाठवला असेल, तर त्याच्या कमांडसाठी फक्त ते वेट करतात. त्यानंतर द अटॅकर इन्स्टॉल अ सिरीज ऑफ झॉम्बी ट्रोजन्स समटाइम्स नंबरिंग इन द थाउजंड्स with one predefined command. The attacker can cause all zombies to begin to attack another remote system with a distributed denial of service attack. ह्यामध्ये अटॅकर हे बरेचसे झोमॅटोजन म्हणजे बऱ्याचशा फाईल्स ह्या व्हायरसच्या असतील ते काय करतात एका सिस्टीममध्ये सेंड करतात विथ प्री डिफाईन्ड कमांड्स अँड दे कॅन कॉज युअर सिस्टीम ऑर दे कॅन अटॅक युअर सिस्टीम रिमोटली. सो विथ डिनायल ऑफ सर्व्हिस दॅट इज DDoS, दॅट इज डिस्ट्रीब्युटेड डिनायल ऑफ सर्व्हिस, हा पण एक अटॅकचा टाईप आहे, तो आपण पुढे जाऊन बघणार आहोत. पण ह्या प्रकारचे अटॅक पण ह्या डिनायल ऑफ सर्व्हिसमधून होत असतात. त्यानंतर आहे मालिशियस HTML. So the internet allows of many different types of attacks, many of which are HTML based. Pure HTML coding can be malicious when it breaks browser security zones or when it can access local system files. Malicious HTML has often been used to access files on local PC to specifically or specially crafted HTML links can download files from the user workstation, retrieve password and delete data. Malicious HTML या फाइल्स काय असतात तर युजरचा डेटा ऍक्सेस करण्यासाठी त्या काय केल्या जातात यूज केल्या जातात. Especially they enter into the system and they can access your system, they can access your file, they can access your download files from the HTML. Okay, that is a malicious HTML file. So they breaks your security of your browser and they access the local system files. So these are the some terms of attacks. After that, next point is risk analysis. So what is risk analysis? Risk analysis need to be part of every security effort. रिस्क अनालिसिस काय आहे ते आतापर्यंत आपण टाइप्स ऑफ अटॅक बघितले, कुठले मालिशियस सिस्टीममध्ये झॉम्बी ट्रोजन बघितला, DDoS, त्यानंतर ट्रोजन, ईमेल वर्म्स, कम्प्युटर वर्म्स, व्हायरसेस, त्यामध्ये व्हायरसेसचे जे टाइप्स आहेत ते, आणि अॅनाटॉमी ऑफ व्हायरसेस. सो रिस्क अनालिसिस काय आहे, रिस्क अनालिसिस का गरजेचं आहे आणि ते कसं करतात. सो रिस्क अनालिसिस नीड टू बी पार्ट ऑफ एव्हरी सिक्युरिटी एफर्ट. इट शुड अनालाइज and categorize the assets that need to be protected and the risks that need to be avoided. And it should be facilitate identification and prioritization of protective elements. ह्याला काय करतं तर हे रिस्क जे आहे हे इट नीड टू बी पार्ट ऑफ एव्हरी सिक्युरिटी एफर्ट, म्हणजे एक सिक्युरिटी एफर्टचा पार्ट आहे हा. इट शुड बी अनालाइज अँड कॅटेगराइज. हे काय सिक्युरिटी आहे त्याच्यामध्ये दरवेळी अनालाइज आणि कॅटेगराइज त्या ॲसेटनुसार केलं पाहिजे. इट शुड बी प्रोटेक्टेड, सिस्टीम बेस शुड बी प्रोटेक्टेड, रिस्क दॅट नीड टू बी अवॉइडेड, अँड इट शुड बी फॅसिलिटेट द आयडेंटिफिकेशन अँड प्रायोरिटायझेशन. ह्या ठिकाणी आयडेंटिफिकेशन रिस्कचं केलं पाहिजे, प्रायोरिटायझेशन, हे सगळ्या गोष्टी प्रायोरिटी असेल, आयडेंटिफिकेशन असेल, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी लक्षात घेऊन, म्हणजे एखादा अटॅक होतोय पण तो तेवढासा काय बोलतो आपण स्ट्रॉंग नसेल तर त्यावेळेला ते उगाच जास्त फोकस करून बसलं, त्याला प्रायोरिटी कुठल्या अटॅकला द्यायची, कुठल्या एखादा नुसतं तुम्हाला काय म्हणतो आपण घाबरवण्यासाठी पण फक्त केलेला असेल अटॅक, फक्त ट्राय केला असेल, जस्ट अटेम्प्ट केला असेल, ह्या पण सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी अटॅकमध्ये होत असतात. So it can also provide a means to measure the effectiveness of overall security architecture by tracking those risks and their associated mitigation over the time to observe trends. So how to calculate risk? Risk कशी calculate करतात? So formal definition of risk is the probability of undesired event, a threat, exploiting a vulnerability to cause an undesired result to an asset. So risk is equal to probability. Probability म्हणजे तुमचा जो थ्रेट आहे प्लस एक्सप्लॉइट ऑफ व्हलनॅबिलिटी. थ्रेट काय आहे म्हणजे तुमच्याकडे किती चान्सेस आहेत, प्रोबॅबिलिटी म्हणजे किती चान्सेस आहेत तुमच्यावरती अटॅक होण्याचे, तुमच्याकडे किती सिस्टीम व्हलनरेबल आहे, ठीक आहे, तुमच्याकडे किती सिस्टीम वीक आहे, त्याच्यानुसार ते कॅल्क्युलेट केलं जातं. इज इक्वल टू रिस्क इज इक्वल टू प्रोबॅबिलिटी, मीन्स हे सगळं सांगायचं फॅक्टर की त्यामध्ये तुमच्याकडे किती प्रोबॅबिलिटी आहे, किती चान्सेस आहेत
रिस्क किंवा अटॅक होण्याचे प्लस मल्टिप्लाय बाय कॉस्ट ऑफ ॲसेट डॅमेज, मल्टिप्लाय बाय तुमचं काय कॉस्ट जी आहे ॲसेट डॅमेज होण्याची किंवा ॲसेट डॅमेज झाल्यानंतरची जी काही कॉस्ट आहे त्या ॲसेटची, जो काही डेटा आहे त्याची जी काही कॉस्ट आहे तिला मल्टिप्लाय करायचं. सो इज इक्वल टू काय रिस्क. म्हणजे तुम्हाला रिस्क जर कॅल्क्युलेट करायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे करू शकता की रिस्क काय आहे, किती चान्सेस आहेत, कोणत्या कोणत्या गोष्टीवर चान्सेस आहेत रिस्क अटॅक होण्याचे, प्लस तुमचं कॉस्ट काय आहे त्या सिस्टीमची किंवा ते जे ॲसेट डॅमेज झाले त्याचे. After that, commonly used approach to assigning cost to risk is annualized loss expectancy. Annualized loss expectancy आहे ते कसं कॅल्क्युलेट करतात तर सिंगल लॉस मल्टिप्लाय बाय अॅन्युलाइज रेट. अॅन्युलाइज रेट काय आहे लॉसचं इंटू सिंगल लॉस. सो हे जस्ट रिस्क कसं कॅल्क्युलेट होतं हे लक्षात ठेवा. रिस्क का गरजेचं आहे, रिस्क अनालिसिसमध्ये आपण टाईप्स ऑफ अटॅक्स बघितले, त्यामध्ये वेगवेगळे अटॅक्स वेगवेगळे टर्म्स कोणत्या टाईप्स ऑफ व्हायरसेस बघितले, वर्म्स बघितले, ट्रोजन्स बघितले, तर ह्या सगळ्या टर्म्स लक्षात ठेवा. So this is the cost of undesired event, a single loss expectancy multiplied by the number of times you expect that event to occur in 1 year, the annual rate of occurrence. म्हणजे ह्या ठिकाणी सिंगल लॉस एक्सपेक्टन्सी म्हणजे एका ठिकाणी एक अटॅक होऊ शकतो, मल्टिपल अटॅक होऊ शकतात, आणि हे सगळं कॅल्क्युलेट केलं जातं तुमचं तर ॲन्युलाइज रेट ऑफ ऑकरन्स. म्हणजे सगळं तुमचं ॲन्युलाइजली रेट जो आहे तो रिस्कचा कॅल्क्युलेट केला जातो. तर होतं रिस्क ॲनालिसिस. ते बघा शेवटची टर्म का कॅल्क्युलेट करायचं किंवा काय कॅल्क्युलेट करायचं, कसं कॅल्क्युलेट करायची ही होती. अगोदर आपण त्याची नीड काय आहे ते बघूया. त्यानंतरचा जो पॉईंट आहे दॅट इज अ सिक्युअर डिझाईन प्रिन्सिपल्स. सिक्युअर डिझाईन प्रिन्सिपल्स ह्या पॉईंटमध्ये आपल्याला बघायचं आहे ते आहे CIA ट्रायड अँड अदर मॉडेल्स. CIA ट्रायड हा एक एक्झामला येणारा मोस्ट ऑफ द क्वेश्चन्स आहे की CIA ट्रायड एक्सप्लेन करा की कॉन्फिडेन्शियलिटी, इंटिग्रिटी अँड अवेबिलिटी. Availability they explain kara. So these 3 points are important and which included in the CIA triad. तर ह्याला CIA triad काय बोलतात किंवा CIA काय आहेत ह्यामध्ये काय ह्या मॉडेलमध्ये ते बघूया. So CIA stand for confidentiality for C, integrity for I and availability for A. So the confidentiality is referred to the restriction of access to data only to those who are authorized to use it. कॉन्फिडेन्शियलिटी काय असतं तर तुमचा कॉन्फिडेन्शियल डेटा एक सिक्रेट डेटा आहे, तो सिक्रेट डेटा ॲक्सेस करण्याची परमिशन ही फक्त ज्यांना ऑथरायझेशन आहे, ज्यांना ऑथराईज आहेत, हू आर ऑथराईज दे कॅन ऑनली ॲक्सेस द डेटा. ज्यांना परमिशन आहे, ठीक आहे, तेच काय करू शकतात त्या ठिकाणी तो डेटा ॲक्सेस करू शकतात. दॅट इज अ कॉन्फिडेन्शियलिटी. आफ्टर दॅट इंटिग्रिटी. सो इंटिग्रिटी मीन्स which is a particularly relevant to data, refer to the assurance that the data has not been altered in an unauthorized way. डेटा जो आहे तुमचा तो तुमचा डेटा हा इंटिग्रेटेड राहायला पाहिजे, म्हणजे त्यामध्ये कुठलंही मॉडिफिकेशन नाही झालं पाहिजे. मॉडिफिकेशन इन द सेन्स तुमचा डेटा अल्टर नाही झाला पाहिजे, त्यामध्ये चेंजेस नाही झाले पाहिजे. मग ते चेंजेस कसंही असतील, अनऑथराइज ॲक्सेस थ्रू झाले असतील किंवा कसेही झाले असते, तर त्या डेटामध्ये तुमचा चेंज नाही झाला पाहिजे. म्हणजे तुमचा डेटा हा इंटिग्रेट राहायला पाहिजे, कॉन्स्टंट राहायला पाहिजे, ठीक आहे. दॅट इज अ इंटिग्रिटी. आणि आफ्टर दॅट अवेलेबिलिटी. दॅट इज अ अवेलेबिलिटी रेफर टू द अप टाईम ऑफ कम्प्युटर बेस्ड डिव्हायसेस, कम्प्युटर बेस्ड सर्व्हिसेस, द अश्युरन्स दॅट द सर्व्हिस विल बी अवेलेबल व्हेन इट्स निडेड. हे काय करतं तर तुमचं अवेलेबिलिटी की तुमचं जेव्हा जेव्हा तुम्हाला डेटाची गरज आहे तेव्हा तेव्हा डेटा तो त्यावेळी तुम्हाला अवेलेबल करून देणं हे अवेलेबिलिटीचं काम आहे. सो इट रेफर टू द अप टाईम. अप टाईम म्हणजे जेव्हा गरज आहे तुम्हाला, जेव्हा पाहिजे डेटा त्यावेळी तुम्हाला डेटा ॲक्सेस करता आला पाहिजे, त्यावेळी तो पूर्ण डेटा तुम्हाला भेटला पाहिजे. दॅट इज अ CIA मीन्स CIA ट्रायड. ओके, हा मॉडेल आहे कॉन्फिडेन्शियलिटी, इंटिग्रिटी अँड अवेलेबिलिटी. ही टर्म CIA मध्ये आहे. त्यानंतर आहे डिफेन्स मॉडेल. डिफेन्स मॉडेल ह्यामध्ये कोणते कोणते आहेत? डिफेन्स मॉडेलमध्ये मेनली 2 मॉडेल्स हे आहेत, त्यामध्ये लॉलीपॉप मॉडेल आणि ओनियन मॉडेल. 2 मॉडेल हे डिफेन्स मॉडेलमध्ये यूज केले जातात. पहिलं लॉलीपॉप आणि दुसरं ओनियन. So there are 2 approaches you can take to preserve the confidentiality, integrity and availability. हे जे कॉन्फिडेन्शियलिटी, इंटिग्रिटी आणि अवेलेबिलिटी आहे, सी आहे, हे मेंटेन होणं खूप गरजेचं आहे. हे
तुमचं मेंटेन असेल, CIA जर मेंटेन असेल तर तुमची सिक्युरिटी त्या ठिकाणी प्रॉपर आहे असं बोललं जातं. So there are two approaches you can take to preserve the confidentiality, integrity and availability and authenticity of electronic physical assets such as data on your network. म्हणजे सगळं आपण कशासाठी करतो? तुमच्या डेटासाठी करतो. तुमचा जो काय डेटा आहे, इट मे बी फिजिकल और इट मे बी इलेक्ट्रॉनिक, तो सगळा डेटा आपण सिक्युरिटी होण्यासाठी हे चेक करत असतो. So build a defensive perimeter around those assets and trust everyone who has access inside. म्हणजे काय करा, जेव्हा मॉडेल तुम्ही बनवतात किंवा जेव्हा त्या ठिकाणी डिफेन्स मॉडेल तुम्ही बनवत असता त्यावेळी त्यावेळी तुम्ही त्या ॲसेटवरती, त्या डेटा आहे त्याच्या बाजूला किंवा त्याच्या भोवताली एक सिक्युरिटी किंवा डिफेन्सिव्ह पेरिमीटर तयार करा. डिफेन्स जे काय आहे ते तयार करा, बाजूला पूर्ण सिक्युरिटी ठेवा आणि ती सिक्युरिटी अशी असेल की तुम्ही ज्याला डेटाचा ॲक्सेस दिलेला आहे त्यांच्यावरती एक ट्रस्ट ठेवा की हू आर ॲक्सेसिंग द डेटा, they are authorized or you are trustable persons. No one should be access the data from unauthorized way or any third party who access that data. तुम्हाला ज्यांना तुम्ही परमिशन दिलेले आहे they can only access and you have to trust on them. So that is one thing while building the defensive models. And second one is use many different types of and levels of security controls in a layer defense in a depth approach. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही बरेचसे सिक्युरिटीचे लेयर्स ठेवा. एक झाली तर दुसरी, दुसरी तर तिसरी, म्हणजे काय बरेच लेअर जेव्हा असतील आणि तुमचा डेटा हा इनसाइड असेल, ठीक आहे, डेटा एक इनसाइडला असेल आणि त्या ठिकाणी जर तुमच्या सिक्युरिटी हा खूप असतील तर त्या लेवल्स सगळ्या ब्रेक केल्यानंतर तुमचा डेटा त्या ठिकाणी ॲक्सेस होईल, अदरवाईज तो होणार नाही. म्हणजे सिक्युरिटी एक त्या ठिकाणी कंट्रोल हा त्या ठिकाणी असेल, म्हणजे बऱ्याचशा लेवल्स त्या ठिकाणी पार झाल्यानंतर बऱ्याचशा लेवल्स किंवा सिक्युरिटीच्या ज्या काय बॉर्डर्स आहेत त्या ब्रेक केल्यावरच तुमचा डेटा हा ॲक्सेस होईल, अदरवाईज होणार नाही. दॅट इज वन डिफेन्स अप्रोच ऑफ द डिफेन्स मॉडेल. So first is the lollipop model they given here. So the most common form of defense known as a perimeter security involves building a virtual wall around object of value or virtual or physical. तर सगळ्यात मोस्ट कॉमन हा आहे की लॉलीपॉप मॉडेल आहे ज्यामध्ये एक व्हर्च्युअल वॉल असते बाजूने आणि व्हर्च्युअल वॉलच्या आतमध्ये काय असतो, डेटा असतो. आणि ती व्हर्च्युअल वॉल म्हणजे तुमची एक सिक्युरिटीची लेवल आहे, ठीक आहे, एक लेवल जी आहे ती सिक्युरिटीची आहे ज्यामध्ये तुमचा काय असतो, डेटा असतो. आता ह्याला लॉलीपॉप मॉडेल का बोललं जातं किंवा लॉलीपॉप ही टर्म का दिली आहे, तर या पेरिमीटर सिक्युरिटी इज लाईक अ लॉलीपॉप विथ हार्ड क्रंची शेल on the outside and soft chewy center on the inside. जसं की लॉलीपॉप त्याचं काय, तर क्रंची सेल असते, हार्ड थोडी सेल असते, ती आउटसाईडला असते आणि आतमध्ये जे काही चॉकलेट वगैरे असतं ते सॉफ्ट जे काय आहे तर ते इनसाइड असतं. जो मेन त्याचं चॉकलेट आहे ते काय असतं, इनसाइड असतं लॉलीपॉपचं. सो दॅट इज अ वन थिंग दे यूज हिअर, द टर्म यूज हिअर, लाईक सेम दे इम्प्लिमेंट अँड यू कॅन इम्प्लिमेंट इन टू द सिक्युरिटी दॅट you can also build the hard shell around your data, around your asset, around your important asset. It may be physical, it may be virtual, and that wall or that hard shell will secure your data. So one of the limitation of perimeter security is that once the attacker breaches the perimeter defense, the valuable inside are completely exposed. फक्त ह्यामध्ये डिसएडव्हान्टेज किंवा ह्याचा ड्रॉबॅक किंवा ह्याची लिमिटेशन एवढीच आहे की तुम्ही त्या ठिकाणी जर अटॅकरने त्या ठिकाणी ती हार्ड शेल आहे, ती जी काही तुमची लेअर आहे ती ब्रेक केली, ती त्यांनी काय केलं, तोडली, तर त्यानंतर तुमचा जो डेटा आहे तो पूर्णपणे एक्सपोज होणार आहे. तुमचा जो काय व्हॅल्युएबल इनसाइड असणार आहे, व्हॅल्युएबल जो काही इन्फॉर्मेशन असेल, व्हॉट एव्हर ॲसेट असेल ते काय होणार आहे त्या ठिकाणी एक्सपोज होणार आहे, कारण की फक्त ह्यामध्ये लेअर ही काय आहे, एकच आहे. ओके, सो दिस इज द लॉलीपॉप मॉडेल इन डिफेन्स मॉडेल. डिफेन्स मॉडेल का गरजेचं आहे ते बघितलं, ते सांगितलं, आणि कसं आपण बिल्ड करू शकतो, दोन कॉमन गोष्टी सांगितल्या. त्यानंतर आपण पहिलं जे मॉडेल बघितलं डिफेन्सचं ते होतं लॉलीपॉप मॉडेल. त्यानंतर आपल्याला जे मॉडेल बघायचं दॅट इज अ ओनियन मॉडेल. सो अ बेटर अप्रोच इज द ओनियन मॉडेल ऑफ सिक्युरिटी. आता सगळ्यात बेटर अप्रोच जो आहे तो आहे ओनियन मॉडेल. का सिक्युरिटीसाठी ओनियन मॉडेल का यूज केलं जातं? So it is a layer strategy often referred to as a defense in depth. This model addresses the contingency of perimeter security breach occurring
A layer security architecture like an onion must be peeled away by the attacker and layer by layer with plenty of grime. ओनियन मॉडेल काय करतं तुम्हाला एक डीप सिक्युरिटी त्या ठिकाणी प्रोव्हाइड करतं, कारण की ह्यामध्ये खूप साऱ्या लेयर्स, खूप साऱ्या सिक्युरिटीच्या ज्या बॉर्डर्स आहेत त्या ठिकाणी आपण इम्प्लिमेंट करत असतो ओनियन मॉडेलमध्ये, ऑनियन सिक्युरिटी मॉडेलमध्ये. जसं की लॉलीपॉप मॉडेलमध्ये एकच हार्ड सेल असते किंवा एकच एक लेअर असते आणि ती जर ब्रेक केल्यानंतर तुम्हाला तो डेटा एक्सपोज करता येतो. तसं ओनियन मॉडेलमध्ये बऱ्याचशा लेयर्स तुम्ही त्या ठिकाणी ऍड करू शकता आणि त्याच्या इनसाइड डेटा जो आहे तो त्या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. जरी अटॅकरने अटॅक केला तरी अटॅकर हा एक शेल काय करेल त्या ठिकाणी ब्रेक करेल, दुसरी करेल, पण सगळ्या शेल त्याला ब्रेक करणं तेवढं पॉसिबल ठरणार नाही. सो तो त्या ठिकाणी काय होऊ शकतो, तो त्या ठिकाणी अटॅकर किंवा अटॅक हा फेल करू शकतो. हे लाईक ओनियनचे जसं पिल्स असतात, एक जसे पाकळ्या असतात कांद्याच्या, त्या प्रकारे ह्या ठिकाणी ते ओनियन मॉडेल काय करतं, वर्क करतं की बऱ्याचशा लेयर्स वन आफ्टर अनदर हा या ठिकाणी असतात. त्यानंतर नेक्स्ट जी टर्म आहे दॅट इज अ झोन ऑफ ट्रस्ट. झोन ऑफ ट्रस्ट हा एक इम्पॉर्टंट पॉइंट आहे. कसा? सो द ट्रस्ट लेवल ऑफ नेटवर्क अँड कम्प्युटर सिस्टम आर नोन ॲज झोन ऑफ ट्रस्ट. जे तुमची कम्प्युटर आणि नेटवर्कची काही आहेत ज्या सिस्टीम्स त्या तुमच्या त्यामध्ये आहेत त्याला काय बोललं जातं, झोन ऑफ ट्रस्ट असं बोललं जातं. सो वन्स यू हॅव आयडेंटिफाय द रिस्क अँड थ्रेट टू युअर बिझनेस अँड you know what functions are required for your business, you can begin to separate those functions into the zone of trust. एकदा तुम्हाला कळलं की काय रिस्क आहे किंवा काय रिस्क होऊ शकते, कुठल्या प्रकारचे अटॅक होऊ शकतात, कुठल्या प्रकारचे थ्रेट्स हे डेव्हलप होऊ शकतात, तर हे सगळे बघून तुम्ही काय करू शकता, एक जो बिझनेस असेल किंवा जे काही फंक्शन असेल त्याला झोन ऑफ ट्रस्ट तयार करू शकता. म्हणजेच काय, तुमची जेवढी जी काही सिस्टीम आहे ती झोन ऑफ ट्रस्टमध्ये तयार करू शकता, की तुम्हाला माहिती असतं की ह्या प्रकारचे अटॅक होऊ शकतात, ह्या प्रकारचे अटॅक्स होऊ शकतात. झोन ऑफ ट्रस्ट आर कनेक्टेड विथ वन अनदर and business requirement evolve and require communication between various disparate network systems and other entities on the networks. IT resources vary in the extent to which they trust each other. Separating these resources into zone of trust enable you to vary the levels of security for those resources according to their individual security needs. झोन ऑफ ट्रस्टमध्ये तुमचे सिस्टीम्स आहेत, ठीक आहे, ज्या कम्प्युटर नेटवर्क्स आहेत, जे कम्प्युटर सिस्टीम्स आहेत त्या सगळ्या इन्व्हॉल्व असतात. जर एखादं तुमचा जो डिव्हाइस आहे, एखादी जी सिस्टीम आहे तुमची, ती अनऑथोराइज एरियामध्ये गेली किंवा अनऑथोराइज किंवा एक क्रिटिकल नेटवर्कमध्ये त्या ठिकाणी गेली, तर त्या ठिकाणी तुमचं जे काही सिस्टीम आहे ती ब्रेक, अटॅकर जो आहे तो ब्रेक करू शकतो. अटॅकर आहे त्या तुमच्या सिस्टीमवरती अटॅक करू शकतो. म्हणजेच काय, तर तुम्ही जे काही सिस्टीम वापरताय, तुम्ही जे काही नेटवर्क वापरताय, तुम्ही जे काही कम्प्युटर्स वापरताय, त्या सगळ्या एक चांगल्या नेटवर्कमध्ये असणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला ट्रस्ट असेल, ज्याच्यावरती तुम्हाला विश्वास असेल, जेणेकरून ह्या जे काय एरिया आहे, ह्या ज्या सगळ्या सिस्टीम कनेक्टेड आहेत एकमेकाला, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं अटॅक्स हा होऊ शकत नाही. ह्या सगळ्या ज्या सिक्युअर नेटवर्कमध्ये आहेत, कारण की मोस्ट ऑफ द अटॅक हे नेटवर्क थ्रूच होत असतात. So IT, the firewalls, routers, virtual LANs, and other network access control devices and technologies can be used to separate trust zone from each other. Firewalls आहेत, routers आहेत, virtual LANs आहेत, या सगळ्या ज्या आहेत त्या नेटवर्क ॲक्सेस कंट्रोल्स डिव्हाइसेस असतील, टेक्नॉलॉजी कॅन बी यूज टू सेपरेट टच झोन. प्रत्येकाचे सेपरेट टच झोन असतात, ट्रस्ट झोन असतात, अँड प्रत्येकापासून काय असतात ते वेगवेगळे असतात. So the trust can also be viewed from the transaction perspective. During a particular transaction, several systems may communicate through various zone of trust. ट्रस्ट तुम्ही वेगवेगळ्या ट्रान्झॅक्शन पर्स्पेक्टिव्हने बघू शकता की पर्टिक्युलर ट्रान्झॅक्शन हे होत असतं. कम्युनिकेशन जेव्हा होतं त्यावेळा ते जे काही ट्रान्झॅक्शन आहे ते वेगवेगळ्या सिस्टीम्समध्ये जात असतं. फॉर एक्झाम्पल, a credit card transaction may pass through the web server, an application server, a database, a credit checking services on the internet. During the transaction of all these systems must trust each other equally, even though the transaction may cross several network boundaries. जसं की एक्झाम्पल, या ठिकाणी तुम्ही कुठले ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करत असाल, तर जेव्हा ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करता तेव्हा तुम्ही सगळं बँकेची किंवा क्रेडिट कार्डची, डेबिट कार्डची जी काही डिटेल आहे
ती किंवा तुमची इन्फॉर्मेशन ही सगळी डिटेल त्या ठिकाणी एंटर करत असतात. ती एंटर करताना ती इन्फॉर्मेशन जी आहे ती वेगवेगळ्या सर्व्हिसेस किंवा वेगवेगळ्या डिव्हाइसमध्ये जात असते. ठीक आहे, वेगवेगळ्या झोन्समधून ती काय करत असते, जात असते. लाईक मग त्यांचं वेब सर्व्हर असेल, जर तुम्ही ट्रान्झॅक्शन करत असेल तर त्यांचं जे कंपनी आहे त्यांचं वेब सर्व्हर असेल, त्यानंतर त्यांचं ॲप्लिकेशन सर्व्हर असेल, डेटाबेस असेल, क्रेडिट चेकिंग सर्व्हिस असतील किंवा त्यांचे जे व्हेरिफिकेशनच्या सर्व्हिसेस असतील त्यामध्ये असेल, सगळ्यामधून ते काय जात असतं, डेटा जो आहे तो तुमचा पास होत असतो. पण ह्या सगळ्या ज्या काही सिस्टीम्स आहेत त्या एकमेकांशी कनेक्टेड असतात आणि त्या एकमेकांशी कनेक्ट असल्यामुळे त्यांच्यामध्ये एक ट्रस्ट असतो, इक्वली ट्रस्ट काय असतो तो डिस्ट्रीब्युट असतो. त्याच्यामुळे हे सगळे जे आहे ट्रान्झॅक्शन हे सिक्युअर होतं. जरी हे ट्रान्झॅक्शन वेगवेगळ्या बाउंड्रीजमधून गेलं तरी. सो इट इज वन ऑफ द एक्झाम्पल ऑफ झोन ऑफ ट्रस्ट. आफ्टर दॅट सेगमेंटेशन अलाउ ग्रेटर रिफाइनमेंट to access control based on the audience for which particular system. It helps confine the communication between the system to the services that have transactional trust relationship. तर ह्यामध्ये सेगमेंटेशन एक आहे, याला होतं ग्रेटर रिफाइनमेंट ऑफ ॲक्सेस कंट्रोल. ॲक्सेस कंट्रोल म्हणजे ॲक्सेस पर्टिक्युलर ॲक्सेस बोलतो ना आपण, तर पर्टिक्युलर ॲक्सेसला पर्टिक्युलर सेगमेंटला पर्टिक्युलर ॲक्सेस असेल आणि पर्टिक्युलर ऑडियन्सला तो ॲक्सेस असेल आणि ज्याच्याकडून काय होईल त्या ठिकाणी तुमचं जे काही कम्युनिकेशन आहे ते कन्फर्म होईल, ते कम्युनिकेशन आहे ते सिक्युअर होईल. लाईक यू आर टू वे स्टेप व्हेरिफिकेशन वगैरे जे आहे त्याचं आपण या ठिकाणी एक एक्झाम्पल घेऊ शकतो. सो एक टर्म तुम्ही झोन ऑफ ट्रस्टची लक्षात ठेवा की काय आहे, की इट इज अ ट्रस्ट बिटवीन द सेव्हरल सिस्टीम्स, इट इज अ ट्रस्ट बिटवीन द सेव्हरल नेटवर्क्स, सेव्हरल कम्प्युटर सिस्टीम्स. And one, just keep in mind your one example of credit card or any transactions. While you are purchasing anything, तुम्ही काही परचेस करत असाल तेव्हा असेल किंवा काही असेल तर ते एक ट्रान्झॅक्शनचं एक्झाम्पल लक्षात ठेवा की ज्यामध्ये वेगवेगळ्या सिस्टीम्स त्या काय करत असतात, एकत्र येत असतात आणि त्यामध्ये ट्रान्झॅक्शन होत असतात. सो दिस इज द टर्म झोन ऑफ ट्रस्ट. त्यानंतर बेस्ट प्रॅक्टिस फॉर नेटवर्क डिफेन्स. तुमचं कुठल्या प्रॅक्टिस आहेत, कुठल्या टर्म्स आहेत नेटवर्क डिफेन्ससाठी. नेटवर्क डिफेन्स किंवा अटॅक होऊ नये यासाठी आपण काय काय यूज केलं पाहिजे हे सगळं आपण नेक्स्ट लेक्चरला बघूया. तर आज आपण काय बघितलं, तर आज आपण रिस्क ॲनालिसिस म्हणजे काय बोललं, रिस्क ॲनालिसिस कसं करायचं ते बघितलं. त्यानंतर त्याच्यामध्ये सिक्युअर डिझाईन प्रिन्सिपल्स काय आहेत ते बघितलं. सिक्युअर डिझाईन प्रिन्सिपल्समध्ये CIA ट्रायड मॉडेल, दॅट इज अ कॉन्फिडेन्शियलिटी, इंटिग्रिटी अँड अवेलेबिलिटी, हे पॉईंट बघितले. ते मेंटेन ठेवण्यासाठी तुम्हाला कुठले डिफेन्स मॉडेल तुम्ही यूज करू शकता. डिफेन्स मॉडेल ह्या ठिकाणी आपण बघितले, ते 2 डिफेन्स मॉडेल यामध्ये होते, ज्यामध्ये आपण लॉलीपॉप मॉडेल अँड ओनियन मॉडेल हे बघितले. त्यानंतर झोन ऑफ ट्रस्ट जी टर्म आहे ती बघितली. तर एवढं आज आपण बोललेलं आहे. बाकीचे जे पॉईंट्स असतील ते नेक्स्ट लेक्चर बघूया. ह्यामध्ये जर कुठला पॉईंट समजला असेल तर विचारलात तरी चालेल, काही क्वेश्चन असेल तर विचारलात तरी चालेल. अटेंडन्स ज्याने टाकला नाही तर अटेंडन्स टाईम चॅट बॉक्समध्ये टाका. समजलंय का? जेवढं टर्म सांगितलं ते समजलंय का? हॅलो, हो साईन पटकार. अरे तुम्ही अनम्यूट करून पण बोलत जा रे. बाकीचे अहमद आहे, अक्षता आहे, असद, हुजैफा, जबीन, निकिता, ओमकार, राहुल, रोहन, अमीन, श्वेता, तेजस, एवढे जण आहात, एकही अनम्यूट करून बोलत नाही. येसावर नो काहीतरी बोला. काही क्वेश्चन असेल तरी विचारलं तरी चालेल. अटेंडन्स सगळ्यांनी टाका. अटेंडन्स ह्या चॅटबॉक्सचा जो काय अटेंडन्स झाला आहे कॅल्क्युलेट त्याच्यानुसार करणार आहे कॅल्क्युलेट. सो अटेंडन्स ह्या चॅटबॉक्समध्ये टाकत जा.
while recording this lecture, the attendance also recorded automatically. Okay, sir. Okay, ठीक है. Thanks for the joining. Okay, thank you. लिप केला तरी चालेल. Thank you.